या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान श्री जैतिराच्या दर्शनाला रेकॉर्ड ब्रेक गर्दी। शुभांगी ऑप्टिक्स वेंगुर्लेकरांच्या सेवेत। आणि बातम्यांपलीकडे जाऊन कोकण साध लाईव्ह जोपासली सामाजिक बांधिलकी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेव जयतीच्या उत्सवाला आजपासून प्रारंभ झालेला आहे। सकाळपासून भाविकांनी श्री जयतीराच्या दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी केलेली आहे। मंदिर परिसरात आपण आत्ताच पाहिल्याप्रमाणे मंदिर जे आहे ते फुलांनी सजवण्यात आलेलं आहे। आकर्षक विद्युत रोषणाई सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि दुपारनंतर मुख्य जो जयतीचा उत्सव आहे तो दुपारी सुरुवात होणार आहे। मात्र भाविकांनी सकाळपासूनच या ठिकाणी श्री जयतीराच्या दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत। मंदिर परिसरात अनेक दुकानेही थाटण्यात आलेली आहेत आणि अनेक भाविकही या ठिकाणी
अनेक भाविकसुद्धा या ठिकाणी मुंबई असेल, पुणे असेल, इतर ठिकाणाहून श्री जयतीराच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत आणि या ठिकाणी अनेक मान्यवरही उपस्थिती आपली दर्शवत आहेत श्री जयतीराच्या दर्शनासाठी आणि सकाळपासून आपण पाहतो या ठिकाणी गर्दी झालेली आहे भाविकांची. केळी असतील, नारळ असतील किंवा इतर आपल्या नवस पेंडणे असतील, हे कार्यक्रम सकाळपासून सुरू झालेले आहेत. भाविकांची लगबग आहे. उन्हाचा तडाखाही जोरदार आहे, त्यामुळे उन्हाचा तडाखा जरी असला तरी सुद्धा भाविक जे आहेत ते श्रीदेव जयतीराच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि जयतीराचे दर्शन घेत आहेत. दुपारी 2:30 नंतर मुख्य जो कार्यक्रम आहे, श्री जयतीराचा मुख्य जो उत्सव आहे किंवा अवसारी जे मांडावर खेळ करण्याचा जो उत्सव आहे तो दुपारी 2 नंतर किंवा 2:30 नंतर सुरू होणार आहे आणि यावेळी सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्री जयतीराचं आगमन मांडावर झाल्यानंतर बरेचसे भाविक जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात आणि जो मुख्य कार्यक्रम आहे तो पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येतात. त्यामुळे अजूनही गर्दी या ठिकाणी वाढणार आहे आणि सकाळपासून या उत्सवाला मात्र सुरुवात झालेली आहे. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. ग्राहकांना दर्जेदार सेवा देणारं सुप्रसिद्ध शुभांगी ऑप्टिक्सचं नवं दालन वेंगुर्ला नगरीत ग्राहक सेवेत रुजू झालंय. गुरुवारी शुभांगी ऑप्टिक्स वेंगुर्ला शाखेच्या या नव्या दालनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. शुभांगी ऑप्टिक्स वेंगुर्ला शाखेच्या या नव्या दालनाचा उद्घाटन सोहळा गुरुवारी पार पडला. संतोष हरमलकर यांच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. शॉप नंबर 4, सीवूड बिल्डिंग, शिरोडा नाका, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग इथं हे नवं दालन सुरू करण्यात आलंय. मोफत नेत्र तपासणी आणि अवघ्या 450 रुपयात नंबरचा चष्मा ग्राहकांना इथं उपलब्ध होणार आहे. यावेळी संजय नाटेकर, सचिन हरमलकर, स्नेहल हरमलकर, निलेश हरमलकर, मनस्वी हरमलकर उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. कोकणसात लाईव्ह केवळ बातम्या न देता त्या पलीकडे जाऊन कायमच सामाजिक बांधिलकी जोपासते, याचाच प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल अंधेरी मुंबई इथं सर्जरीसाठी दुर्मिळ अशा ओ निगेटिव्ह रक्तगटाच्या रक्ताची सावंतवाडी कोलगाव येथील स्टेपिंग स्टोन स्कूलचे संस्थापक रुजुल पाटणकर यांच्या 1.5 महिन्याच्या मुलाला आवश्यकता होती. या संदर्भातलं वृत्त कोकणसात लाईव्हनं प्रसारित करताच तात्काळ मदत उपलब्ध झाली. कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल अंधेरी मुंबई इथं सर्जरीसाठी दुर्मिळ अशा ओ निगेटिव्ह रक्तगटाच्या रक्ताची सावंतवाडी कोलगाव येथील स्टेपिंग स्टोन स्कूलचे संस्थापक रुजुल पाटणकर यांच्या 1.5 महिन्याच्या मुलाला आवश्यकता होती. यासाठी लागणाऱ्या ओ निगेटिव्ह दुर्मिळ रक्तासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह आणि कोकणसातचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांना संपर्क केला होता. सिंधुदुर्ग लाईव्ह अर्थात कोकणसात लाईव्हचं डिजिटल मीडियाचं गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत मोठं नेटवर्क असल्यामुळे याबाबतची बातमी करून दात्यांना आवाहन केलं होतं. क्षणार्धार्थ ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली.
रक्तदानासारख्या पवित्र कामात अग्रेसर असणारं सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठाननं ही बातमी वाचून पुढे सरसावलं. लागलीच त्यांनी आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांना फोन केला. त्यानंतर उमेश यांनी संपादक सागर चव्हाण यांना फोन करत कल्पना दिली. त्यानंतर संपादक सागर चव्हाण यांनी प्रतिष्ठानचे सहखजिनदार अमेय मडव, मुंबई येथील सदस्य संजय पै यांच्याशी बोलून घेत आणि रुजुल पाटणकर यांच्याशी संपर्क करून रक्ताची पूर्तता होत असल्याचं त्यांना सांगितलं. त्यानंतर पुढील कार्यवाही सुरू झाली आणि अखेर चिमुकल्याला रक्तदान झालं. सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे सदस्य हिमांशू कासले यांनी कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल रक्तपेढी अंधेरी मुंबई इथं दुर्मिळ रक्तगटाचं अमूल्य असं रक्तदान केलं. त्यांचं आजचं हे 11वं रक्तदान आहे. यापूर्वीही त्यांनी तात्काळ रक्तदान केलं. यातून पुन्हा एकदा सिंधुदुर्ग लाईव्ह अर्थात आताच्या कोकण सात लाईव्हनं बातम्यांच्या पलीकडे जाऊन आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. गेले 40 वर्षांचा धरणवाडी रस्त्याच्या संदर्भात प्रलंबित असलेल्या प्रश्नासंदर्भात पुन्हा तिसऱ्यांदा धरणवाडी ग्रामस्थांच्या वतीनं माणगाव ग्रामपंचायतच्या विरोधात छेडलेल्या घंटानाद आंदोलनात ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला. बीडीओंचे आदेश न मानणाऱ्या माणगाव सरपंच मनीषा भोसले यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे आणि गंभीर आरोप देखील केले आहे. गेली 40 वर्ष आमचा लढा चालू आहे. समोरून 56 साली 26 नंबर 23 नंबरला नोंद असलेला रस्ता 40 वर्षाच्या नंतर समोरून गेले रस्ता नाही म्हणून, पण 40 वर्षापर्यंत लढा करून शेवट जिल्हा कोर्टाचा पण न्याय लागला की हा 23 नंबरचा 56 सालचा रस्ता आहे. 12 फूट रुंद 984 फूट लांबीला आमचा बीड शहर कोर्टाचा आम्हाला आदेश आलेला आहे. तो आदेश आम्ही ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करून त्याच्यानंतर ह्या रस्त्यावरती खडीकरणाचं झालं. ग्रामपंचायती कित्येक वेळा खर्ची झालेली आहे. त्याच्यावरती खर्चाला कुठच्याही त्या रस्त्यावरती आजच्या घडीला कुठच्याही कोर्टाचा आदेशही नाही आहे आणि त्याच्यावरती केसही नाही आहे आणि समोरून कुठच्याही व्यक्तीने त्याच्यावरती आक्षेप घेतलेला नाही. आमच्या रस्त्यावरती आमच्या प्रॉपर्टीवरती तुम्ही खर्ची का केली म्हणून अशी कुठचीही तक्रार आजपर्यंत ग्रामपंचायत दाखल केलेली नसून, पण हे आतल्यात राजकारणात आतूनच नातेसंबंधाचे आताचे ग्रामपंचायत सरपंच मॅडम स्वतःचे नातेसंबंध संपवण्यासाठी नाहक ग्रामस्थांना त्रास देत आहेत असा आमचा ह्या ग्रामपंचायतीवरती आरोप आहे. दुसरी गोष्ट, आज तो मंजूर झालेला रस्ता आहे, खासदार निधीतून मंजूर झालेला रस्ता आहे. त्याला जो ना हरकतच्या दाखल्यासाठी आज आम्हाला कमसे कम 5 वेळा धरणे आंदोलन, साखळी आंदोलन करून आज आम्ही ते विचारणा करतो. आम्हाला ते ना हरकत दाखला द्या म्हणून. तो ना हरकत दाखला न देण्याचं काम आज ग्रामपंचायत सरपंच मॅडम करतायत. हे राजकीय सुडापोटी करतात आणि याच्यावरती अशा दबावात आमचं आंदोलन दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात. कालपर्यंत असेच पत्रव्यवहार करते की तुम्हाला कुठच्याही परिस्थितीत आम्ही असा तुम्हाला पत्र देणार नाही. ग्रामपंचायतीची प्रॉपर्टी असून 23 नंबर जुना रस्ता असूनही आज ती आपल्याला पाहिजे ते पत्रव्यवहार करत नाही आहे, आपल्याला दाखला देत नाही. त्या दाखल्यासाठी आम्ही आज कमसे कम 4 दिवस झाले आता आम्ही साखळी आंदोलन केला आणि आमचं जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आमचं साखळी आंदोलन असं चालूच राहणार आहे असं आम्ही पत्रकारांच्या मार्फत आम्ही विनंती करतो. सरकारने, पालकमंत्र्यांनी सर्वांनी ह्याच्यावरती लक्ष वेधून आमची तातडीने या सर्व लोकांची मागणी मान्य करायची अशी आम्ही पत्रकारांमार्फत त्यांना विनंती करतोय. माझं नाव पांडुरंग यशवंत वारंग.
आमचा एक समस्या आहे की आम्हाला ही रस्त्यावर येताना इतका प्रॉब्लेम होतो की माझी जेव्हा डिलिव्हरी होता ना तेव्हा रिक्षा पण वरती घातली नाही होती, कारण रस्त्यात नाही ना, कसं घालणार रिक्षावाले सगळेजण अडवतात. आणि सरपंच बाई इतकी हे करते की आम्हाला रस्ता अडवते. आम्ही काल इथे बसलो होतो पण ती इथे आलीच नव्हती. तिकडून ती बाईकवर बसली गेली. आम्ही ते लहान मुलांना येऊन येतो बसतो, हे आम्हाला अजिबातही करत नाही, विचारत पण नाही कशासाठी तुम्ही बसला तिथे. आणि माझे सासऱ्यांना एवढं बरं नसतं की आम्हाला त्यांना उचलून न्यावं लागतं घरी. डॉक्टर जवळ जाते वेळी येते वेळी आम्हाला कोण माणूस पण भेटत नाही. असं आमची कंडिशन होते की आम्ही दोघं जण घेऊन आम्ही डॉक्टर रस्त्यावर येतो आणि हॉस्पिटलजवळ घेऊन येतो त्यांना. आमच्या घरा 20-25 घरं आहेत, त्यांना एवढा प्रॉब्लेम होतो की आमच्या घरी भरपूर पेशंट आहेत. 4 पेशंट असे आहेत की ते झोपूनच असतात, बाहेर जाऊ शकत नाही. डॉक्टरजवळ जाताना एवढा प्रॉब्लेम होतो की रिक्षा बोलून रिक्षावाले ऐकतच नाही. त्यांना असं चादरीतनं घेऊन जावं लागतं, यायला लागतं हॉस्पिटलजवळ. माणगाव धरणवाडी रस्त्याची दुर्दशा ही वेळोवेळी ग्रामपंचायतीला दाखवून देऊनसुद्धा ग्रामपंचायत वेळोवेळी कागदपत्र ही पुढच्याप्रमाणे ती देत आहे. त्याचप्रमाणे कालचं हे आंदोलन, कालच्या आंदोलनाचा विषय असा आहे की आम्हाला जो याचा ना हरकत दाखला ग्रामपंचायत सरपंचाने ती जो 23 नंबरला नोंद आहे अशा प्रकारे देण्याचं कर्तव्य आहे, परंतु तिथे आपल्या कर्तव्यामध्ये अशी खोडसाळ जी कागदपत्र आम्हाला देत आहेत. त्याचा पुरावा म्हणून मी सांगतो आहे की तो रस्ता 23 नंबरला 1956 सालामध्ये 15 फूट रुंद 984 फूट लांब अशा परिस्थितीत त्या दप्तरी नोंद आहे. अशा परिस्थितीत असताना त्या 23 नंबरवर कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, समोरच्या व्यक्तींची नाही, कोर्टाची नाही, कुठल्याही प्रकारचा असा आदेश नाही आहे की तो रस्ता शासनाने करू नये. परंतु सरपंच जे आज सरपंच भोसले मॅडम आहेत ती आम्हाला कोटसाळ कागदपत्र देऊन आमची दिशाभूल करत आहे. त्याचप्रमाणे कालचा आमच्या आंदोलनांतर्गत त्यांना आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला 23 नंबरला नोंद आहे अशा परिस्थितीत तुम्ही ना हरकत दाखला दिला पाहिजे. त्या पद्धतीनं सदर रस्ता हा करण्यास हरकत आहे, परंतु त्या रस्त्यावर असणाऱ्या घरादारांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची दक्षता घ्या. अशा परिस्थितीत चुकीचा जो त्यांनी आम्हाला ना हरकत दाखला दिला आहे ह्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करत आहोत. आमची मागणी अशी आहे की 23 नंबरला रस्ता हा 1956 सालामध्ये 15 फूट रस्ता आहे. आमची मागणी कोर्टाचा आदेश 12 फूट आहे. 12 फुटामध्ये येणारे असा आदेश आहे की 12 फुटेमध्ये येणारे कुठलीही झाडं असेल, घरं असेल, काही असेल ती अतिक्रमण हे काढायचं आहे. अशा आदेशाप्रमाणे 2005 12 फूट रस्ता खडीकरण झालेला आहे. परंतु त्यानंतर ज्या समोरच्या व्यक्तीने जे अतिक्रमण दिले तो वेळोवेळी आम्ही पत्राद्वारे तक्रारी अर्ज दाखल केलेले आहे, परंतु ह्या ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारची त्याच्यावर दखल घेतलेली नाही. त्याचप्रमाणे आज आमचं एवढंच मागणं आहे की शासनाचा निर्णय जर रस्त्यावर असणारी घरदारं असा जर आदेश आहे निर्णय, तर रस्त्यावर पण ती घरदारं येऊ नये असे हे ग्रामपंचायत आमची दिशाभूल करत आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की 23 नंबरला असणारा रस्ता त्याप्रमाणे यांनी ना हरकत दाखला द्यावा अशी आमची त्यांना विनंती आहे. परंतु कालच्या मीटिंगमध्ये, कालच्या आंदोलनात सरपंचबाईने मी दाखला अशा प्रकारचा देऊ शकत नाही, तुम्ही वरिष्ठांकडे का इतर काही गोष्टींनी माझं काही पण करून घ्या अशी आम्हाला धमकावत तिनं दिलेली आहे. दरम्यान या घटनेबाबत माणगाव सरपंच मनीषा भोसल्यांना विचारलं असता असं कोणत्याही प्रकारचा रस्ता अडवला जात नाही, ज्या टेक्निकल गोष्टी आहेत त्याची आपण माहिती घेणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. गोष्ट म्हणजे मी आता ही सरपंच नवीन आहे, बरं 40 वर्ष ह्याच्यामध्ये दोघांचा याचा वाद आहे आणि 40 वर्षापूर्वीचा वाद असल्यामुळे ह्याच्यामध्ये मी नेमकं काय निर्णय द्यायचा ह्याचा मी वरिष्ठांकडून सल्लामसलत करूनच देते. काल त्यांच्या आंदोलन समर्थकांना आम्ही सांगितलं की सदर रस्त्यावर जर काही तक्रार आहे, जर एखाद्या ह्याच्यावर तक्रार असेल तर त्याचा डायरेक्ट तसा तुम्हाला देता येतो का, पत्रव्यवहार करता येतो का, आपण एक बसवूया, एकत्र समझोता करूया आणि समंजसपणे जिथे जसं जसं उपलब्ध तसं घेऊया. पण ते काय त्याला ॲक्सेप्ट होत नाही आहे. ते मला सांगतात 15 फुटाचाच तुम्ही मला ते द्या, रस्त्याचा नार्क दिला पाहिजे. तक्रार असताना तसा नार्क मला देता येत नाही साहेब. दुसरी गोष्ट काय होतं की आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला त्यातलं पुरेपूर माहिती समजली नाही की प्रत्येकजण आपापले वेगवेगळे कागदपत्र सादर करतायत. त्याच्यामुळे आम्ही न्यायालयीन दावे जे काय झाले आहेत वादी प्रतिवादीमध्ये काय नेमके झाले आहेत त्याचे आम्ही विधी तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेऊन तुम्हाला आम्ही तसं त्याचं योग्य निर्णय देऊ. त्या संदर्भात मी कोर्टाचं काही सांगू शकत नाही, कारण मी एवढी काय वकील नाही की त्याचे तज्ज्ञ नाही आहे. त्यासाठीच आम्ही विधी न्याय मंडळामार्फत जे काय कागदपत्र झाले, निर्णय झाले आहेत त्याचं काय असेल ते लेखी स्वरूपात घेऊन यांना मार्गदर्शन देऊ.
5 वर्षापूर्वी सुद्धा मी सदस्य म्हणून इथे होते, की ह्याच्यापूर्वी सुद्धा मी होते, ह्याच्यापूर्वी सुद्धा वाद चालू आहे. त्याही नातेवाईक कुठे गेलेले आणि नातेवाईकाचा काय संबंध आहे? वर नातेवाईक मी ज्या घरात माझी बहीण दिली ते घर खूप लांब आहे, काय संबंध नाही आहे त्याचा. आणि जरी त्या जागेत सक्का मुलगा जरी असला तर नियमात जे आहे ते आहे. ह्या मताशी मी ठाम आहे साहेब. जर एखाद्याची हरकत तिथे जर कमी असल्या, माझ्या घरात जरी वाद असला आणि हरकत असलं तरी मी असाच निर्णय घेईन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील नराचा नारायण म्हणजेच माणसाचा देव श्रीदेव जैतिराच्या वार्षिक उत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून यावेळी देवाच्या दर्शनासाठी भाविकांचा जनसागर लुटला. जैतीर हे तुळस गावचं प्रमुख दैवत असून त्याचा वार्षिक उत्सव 19 मे पासून सुरू झालाय. या निमित्त श्रीदेव जैतीर मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली आहे. तसेच जैतीर उत्सवा दिवशी मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कर्नाटक, गोव्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविकांनी श्रीदेव जैतिराच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. या उत्सवानिमित्त आदल्या दिवशीपासूनच मंदिर परिसरात बाजारपेठ भरण्यास सुरुवात झाली होती. तर उत्सवा दिवशी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, खेळणी, गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल मंदिर परिसरात लावण्यात आले. या जत्रोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे पावसाळा जवळ आल्यानं शेतीच्या अवजारांची तसेच शेतकरी वर्गाला उपयोगी अशी नांगर, घोंगडी अशी विविध वस्तूंची बाजारपेठ या ठिकाणी भरते. दुपारी 2 नंतर खऱ्या अर्थानं या उत्सवाला रंगत येते. श्रीदेव जैतीर अवसारी येत मांडावर खेळ केला, तर यानंतर मनाप्रमाणे प्रत्येक मानकऱ्यांनी मांडावर खेळ केले. हे दृश्य पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
11 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सांगता 28 मेला कवळासानं होणार आहे. पुढील 11 दिवस गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळणार आहे. संगे फिरकती माळा फुलांच्या सुंदर तुझ नाचताना शोभती. या उत्सवानिमित्त भाविकांची गर्दी लक्षात घेता देवस्थान कमिटी तसेच गावकर मंडळी आणि ग्रामस्थ यांच्या मार्फत चोख नियोजन करण्यात आलंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. तर श्रीदेव जयतीराच्या उत्सवानिमित्त सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांचा जनसागर लोटला होता. याची डोळा पहावेसे वाटे. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव जयतीराचा उत्सवाला आजपासून प्रारंभ झालेला आहे. अनेक भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. सकाळपासून भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि या देवस्थानतर्फेही चोख नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे गावातील समाजसेवक असतील, ग्रामस्थ असतील, स्वयंसेवक असतील यांच्या वतीने सुद्धा चोख नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या देवस्थानचे मानकरी तसेच माजी सभापती पंचायत समितीचे बाळू परब उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ग्रामस्थ आहेत, इतर मानकरी सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून या नियोजनाबद्दल कशाप्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार. आज जयतीर उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. अनेक हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी देवस्थानतर्फे व ग्रामस्थांतर्फे करण्यात आलेलं आहे? आज 19 मे 2023 रोजी आज वैशाख अमावास्ये दिवशी जयतीर उत्सवाची या ठिकाणी प्रारंभ होत आहे. सातत्यानं 10 दिवस चालणारा हा उत्सव या ठिकाणी देवस्थान कमिटी व मानकऱ्यांच्या वतीने सुसज्ज असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या जत्रेची आख्यायिका म्हणजे खूप 400 वर्षापूर्वीपासून ह्या जत्रोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. पारंपरिक पद्धतीनं आणि शेतकऱ्यांच्या हिताचे जे वस्तू असतात त्याची बाजारपेठ ह्या जत्रेमध्ये फार मोठ्या संख्येवर असते. अशा या जत्रेचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. या 400 वर्षापासून आख्यायिका असलेल्या ह्या देवस्थानची जत्रा दरवर्षी वैशाख अमावास्येला या ठिकाणी संपन्न केली जाते. लाखोंच्या पटीमध्ये भाविक, महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यातील भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात, देवाचं दर्शन घेतात. अनेक माहेरमळशीण मुली ज्या बाहेरगावी दिलेल्या असतात त्याही मुद्दाम या देवाला या ठिकाणी नवसाला पावणारा देव या अशी याची ख्याती आहे. त्यामुळे नवसाला पावणारा देव असल्यामुळे अनेक ज्या महिला असतात, ज्या भगिनी असतात ते या ठिकाणी येतात, त्या देवाचं दर्शन घेतात. अशा प्रकारचं आगळं वेगळं रूप या ठिकाणी निर्माण होतं. गेल्या सातत्यानं अनेक वर्षापासून या देवस्थानाची एक परंपरा आहे की तर उद्या 22 तारीखपासून देवाचा जो 5वा दिवस आहे त्यापासून देव आमचा या ठिकाणी संचारी सर्व लोकांना आशीर्वाद देतो. अनेक ज्या व्याधी असतील, भूत पिशाच असतील यावर अनेक प्रश्न या ठिकाणी देवाकडे भक्तगणांचे मांडले जातात व त्याच्यावर योग्य प्रकारे निरसन होऊन देव चांगल्या प्रकारे त्यांना पुढील कालावधीमध्ये कसं आयुष्य आरोग्य देता येईल अशा प्रकारचा शुभ आशीर्वाद या ठिकाणी दिला जातो. असे वेगवेगळे वैयक्तिक प्रश्न असतील त्याचंही या ठिकाणी मांडणी किंवा सोडवणूक या ठिकाणी देवाच्या माध्यमातून केली जाते. अशा पद्धतीनं या देवाची ख्याती या सिंधुदुर्गामध्ये नव्हे तर या कोकणपट्ट्यामध्ये आहे आणि अशा रूपानं या देवाची जत्रोत्सव गेली 10 दिवसाचा हा जत्रोत्सव होऊन 28 तारीखला ह्या जत्रोत्सवाची सांगता होते आणि त्यामध्ये सुद्धा एक मोठं या ठिकाणी वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी देवाचा जो खेळ असतो किंवा देवाची जी भेट असते तो सुद्धा एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. त्यानंतर आमचं देवस्थान हे पुढच्या कालावधीसाठी एक महिन्याकालच्या कालावधीसाठी बंद राहतं. अशा पद्धतीची एक आख्यायिका ह्या देवस्थानची आहे. असं हे जयतीराचं देवस्थान या ठिकाणी सुसज्ज असं नियोजन आहे. लाखोच्या पटीत भाविक सकाळपासून रांगेत दर्शन घेत आहेत आणि या ठिकाणी सुसज्ज असं नियोजन होऊन या ठिकाणी जत्रा संपन्न होत आहे. 11 दिवस उत्सव चालतो आणि 11 दिवसमध्ये तुळस गावामध्ये एक भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं आणि या 11 दिवसांची वाट गावातील प्रत्येक ग्रामस्थ या ठिकाणी बघत असतो. काय नियोजन असतं? देव प्रत्येकाच्या घरोघरी भेटी देतो, काय सांगाल? ज्या रीतिरिवाजा परंपरेप्रमाणे ज्या गावच्या 33 वाड्या आहेत त्या 33 वाड्यामध्ये पूर्वंपार जे नियोजन आहे त्या वाड्यामधील जे भक्तगण असतील, मुंबईकर असतील,
महिला भगिनी असतील किंवा ज्या माहेरवशिणी असतील त्यांना घरोघरी जाऊन दर्शन देण्याचं काम किंवा जे नियोजन आहे ते पूर्वंपार केलेलं आहे. त्या नियोजनाप्रमाणे प्रत्येक वाडेवार किंवा वाड्यानुसार त्या ठिकाणी घरोघरी दर्शन देतो आणि देवदर्शन देऊन आल्यानंतर पुन्हा जैतीर मंदिरच्या पाशी येतो. सर्व जनतेचे काही प्रश्न असतील त्या ठिकाणी सोडवले जातात. असं सुसज्ज असं नियोजन गेले कित्येक वर्ष या ठिकाणी चालू असतं. कितीही जरी उशीर असला किंवा भक्तगण जरी वाढले तरी कुठल्याही नियोजनामध्ये खंड पडत नाही, पण हा नियोजनबद्ध कार्यक्रम पार पडला जातो. असं म्हणतात की जैतीर उत्सव आला की एक पावसाची चाहूल, मिरगाच्या पावसाची चाहूल लागते आणि शेतकरी सुकावतो. तर काय साकडं घातलं आहे जैतीर चरणी, काय सांगाल? या जैतीर चरणी साकडं घालण्याचं कारण इथं जैतीर देव हा सर्वसामान्य शेतकरी बंधूंचाच देव आहे किंवा माहेरवशिणींचा देव आहे अशी त्याची ख्याती आहे. कारण या जत्रोत्सवामध्ये अनेक अवजारं जी पूर्वंपार आता जरी यांत्रिकीकरण शेतीचं झालेलं असलं तरी पूर्वी जे नांगर असेल, गुट्टा असेल, जू असेल, कांबळी असेल शेतकऱ्याची, या सगळ्या वस्तू या ठिकाणी मिळत होत्या आणि आजही त्याच पद्धतीत मिळाल्या जातात. ह्या शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याची असणारी ही जत्रा आहे आणि या वर्षीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांसाठी जे आंब्याचा सीझन जो कमी गेलेला आहे किंवा आंब्या सीझन हा कमी होता त्याच्यामुळे शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. पण पुढच्या कालावधीमध्ये चांगले दिवस शेतकऱ्यांसाठी, आमच्या तुळसवासियांसाठी असेल किंवा भक्तगणांसाठी येतील अशा प्रकारचं साकडं आम्ही जैतीर चरणी घातलेलं आहे. पुढच्या कालावधीमध्ये खूप चांगलं भरभराटीचं पीक प्रत्येक शेतकऱ्याच्या हाती लागो आणि त्यांची भरभराटी हो हीच आमची जैतीर चरणी प्रार्थना आहे. निश्चितच या ठिकाणी सकाळपासून भाविकांची गर्दी आहे आणि चोख नियोजन जे आहे ते देवस्थानतर्फे करण्यात आलेलं आहे. अनेक ग्रामस्थ असतील, स्वयंसेवक असतील, हेही या ठिकाणी तैनात आहेत. भाविकांना पूर्णपणे मदत या ठिकाणी होते. दर्शनासाठी सुलभ दर्शन व्हावं याचीसुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोकणातील मोठा उत्सव हा या ठिकाणी पाहिला जातो. अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा अनेक मान्यवर असतील, अनेक राजकीय क्षेत्रातील मान्यवर असतील, ते या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी भेटी देत असतात आणि निश्चितच जो पुढे जो येणारा पावसाचा हंगाम आहे तो पाऊस लवकर येऊन शेतकरी सुकावला जावा अशी साकडं या ठिकाणी जैतीर चरणी घातलेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणजेच माणसाचा देव श्रीदेव जैतिराच्या वार्षिक उत्सवाला सुरुवात झाली. या निमित्तानं शिवसेनेच्या पदाधिकारी नेत्यांनी देवाचं दर्शन घेतलं. या निमित्तानं त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे वेंगुर्ला करेस्पॉन्डंट दीपेश परब यांनी. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध जागृत आणि देवस्थान असलेलं श्री जैतीर उत्सव आजपासून प्रारंभ झालेला आहे. अनेक भाविक सकाळपासून रांगा लावलेल्या आहेत श्री जैतिराच्या दर्शनासाठी आणि अनेक मान्यवरसुद्धा विविध क्षेत्रातील असतील, विविध पक्षाचे मान्यवरसुद्धा या ठिकाणी श्री जैतिराचं दर्शन सकाळपासून घेत आहेत. आपल्यासोबत आता आहेत शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, त्याचप्रमाणे शिवसेनेचे वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांनी सुद्धा आत्ता श्री जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्यासोबत आहेत. जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे. आजपासून जैतीर उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. काय साकडं घातलं जैतीर चरणी, काय सांगाल? पहिल्यांदा तर मी या जैतीर उत्सवाकरता आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मला अतिशय आनंद होतो आहे की गेले अनेक वर्ष मी हा उत्सव स्वतः पाहतो आहे. या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेतो. मी देवीचरणी प्रार्थना केलेली आहे
करत आलेल्या सर्व भक्तांना या ठिकाणी मनापासून त्यांचं त्या ठिकाणच्या मनोकामना आहे ते पूर्ण कर. त्याचप्रमाणे या भागात लवकर पाऊस पडला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने गेले अनेक वर्ष मी पाहतो आहे की आजच्या दिवशी पावसाचं या ठिकाणी आगमन होतं. त्याचप्रमाणे हे पावसाचं आगमन झालं पाहिजे असे देवीचरणी मी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व भक्तगणांकरिता या भागाचे आमदार सन्मान्य दीपकभाई केसरकर आणि सध्याचे शिक्षण मंत्री यांनी या देवस्थानकरिता या ठिकाणी बऱ्यापैकी निधी दिलेला आहे आणि भक्त निवास बांधलेला आहे. या ठिकाणी सभोवतालचं विकास कामसुद्धा केलेलं आहे. याचप्रमाणे मी या ठिकाणी असलेल्या सर्व जे देवस्थानचे मानकरी आहेत त्यांना अशी विनंती करेन की अन्य कोणतंही काम जरी आपण सांगितलं तर पुढच्या वर्षी जयतेरीच्या अगोदर या देवीच्या चरणी जे आपण काम सांगाल ते आम्ही खऱ्या मोठ्या मनाने ह्या ठिकाणी करू आणि खऱ्या अर्थाने ही देवी या सर्व भाविकांना देवी जयतीर हा सर्व लोकांना भावणारी देव आहे. सर्व भागातून कोल्हापूर, मुंबई, गोवा सर्व भागातून या ठिकाणी देव येतात, भक्तगण येतात, देवाचरणी नतमस्तक होतात आणि खऱ्या अर्थाने देव त्यांना या ठिकाणी त्यांचं जे काही गारणं असेल ते गारणं घातल्यानंतर मनोकामना पूर्ण होते अशी ख्याती आहे. मी परत एकदा देवाचरणी लीन होतो जयतीरचरणी आणि देवांना नमस्कार करून सांगतो की सर्व भक्तगणांना या ठिकाणी सर्व सुखसोयी मिळवून देत, सर्वांना आनंदात ठेव अशी चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. निश्चितच शहर प्रमुख आहेत आपल्यासोबत उमेशजी यरम. आपण सुद्धा एक बागायतदार त्याचप्रमाणे आपल्या व्यावसायिक आहात. काजू उद्योग असेल, आंबा उद्योग असेल, आज यावेळी काय साकडं घातलं आहेत जयतीरचरणी? मी सर्वप्रथम सर्व या ठिकाणी भाविकांचे आधी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी जयतीर उत्सवाला मी दरवर्षी येत असतो आणि या ठिकाणी मला तर पूर्ण अनुभव आहे की या ठिकाणी देवाचरणी आपण जी आपली मनोकामना मागू ती पूर्ण सर्वांची पूर्ण होते. आणि या ठिकाणी मी देवाचरणी एक प्रार्थना करतो की यावर्षी उष्णतेचे प्रमाण तापमान जास्त आहे तरी या ठिकाणी लवकरात लवकर पाऊस पडून दे आणि या ठिकाणी जी काही पाण्याचं टंचाई असेल ती सर्व दूर होऊन यावर्षी शेतकऱ्यांचं पीकसुद्धा अतिशय भरभराटीचं येऊन दे. आणि या ठिकाणी आताच आमचे सचिनजी वालोलकर यांनी सांगितलं आहे की या ठिकाणी आमचे आमदार या भागाचे दीपकभाई केसरकर हे सुद्धा अतिशय जोमाने काम करून या ठिकाणी बऱ्याचशा समस्या गावातल्या सोडवत आहेत. तरी या ठिकाणी तुळसला सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी निधी दीपकभाईंनी दिलेला आहे. अजूनही काही कामं असतील ते ग्रामस्थांमार्फत या ठिकाणी दीपकभाई पूर्ण करतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो. या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझी मनोकामना थांबवतो. निश्चितच तालुका प्रमुख आहेत शिवसेनेचे आणि या भागात विकास कामं दीपकभाईंनी मोठ्या प्रमाणात दिलेली आहेत. या संपूर्ण देवस्थानाला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. काय सांगाल जयतीरचरणी काय साकडं घातलं आहेत, काय सांगाल? महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आणि ह्या भागाचे लाडके शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांचं सगळ्यांचं आणि भाजपचं आणि शिवसेनेचं सरकार ह्या महाराष्ट्र राज्यावरती आहे. तर ह्या सरकारने जास्तीत जास्त सेवा ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यायाने वेंगुर्ला तालुक्याला जास्तीत जास्त निधी प्राप्त करून द्यावा अशी मी जयतीरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि ह्या तुळस गावामध्ये दीपकभाई केसरकर साहेबांच्या माध्यमातून सचिनजींनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. जयतीर देवस्थानसाठी सुद्धा खूप देवस्थानच्या भक्तनिवाससाठी भाईंनी निधी दिला. इतर जवळपास सर्वच जे रस्ते आहेत तुळस गावातले त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात अगदी करोडोंचा निधी या गावासाठी त्यांनी दिलेला आहे. माझं देवाचरणी अशी साकडे आहे की दीपकभाई येणाऱ्या काळातसुद्धा सदैव ह्या भागाची सेवा करत राहोत. आम्ही सर्व मंडळीसुद्धा ह्या भागात जास्तीत जास्त शिवसेनेच्या वतीने आणि आमच्या पक्षाच्या वतीने आणि या युती सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त मोठी सेवा ह्या भागाची हो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. खरं तर हा एक शेतकऱ्यांसाठीचा एक वेगळी पर्वणी असलेला हा देवस्थानचा कार्यक्रम आहे. हा देवस्थानचा उत्सव असतो. शेतीची सर्वच अवजारं आणि सर्व प्रकारची उपकरणं ह्या जयतीर उत्सवाच्या निमित्ताने लोकांना इथे उपलब्ध होतात. तर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना सुद्धा सुखीचे आणि आनंदाचे दिवस येवोत अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर,
Now experience sheer softness of Tiger Super Soft Shears. दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान श्री जैतिराच्या दर्शनाला रेकॉर्ड ब्रेक गर्दी. शुभांगी ऑप्टिक्स वेंगुर्लेकरांच्या सेवेत आणि बातम्यांपलीकडे जाऊन कोकण साधलाईनं जोपासली सामाजिक बांधिलकी. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shears. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.